अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय तर मंडळी आज मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो साधा मंत्र नाही खूपच चमत्कारिक प्रभावशाली आणि खूपच रहस्यमय मंत्र आहे ह्या मंत्राचे मोबाईलवर श्रवण केल्याने म्हणजेच ऐकल्याने रहस्यमय पद्धतीने आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडू लागतात आपल्याला आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात मनोकामना असतात आपण नुसते ते मनात म्हणत असतो योजित असतो पण आपल्यालाही वाटत असते जाऊ दे ते अशक्यच आहे ते कुठले पूर्ण होणार आहे परंतु आज या मंत्राने नेमकी तीच गुप्त इच्छा तुमच्या मनातील पूर्ण होणार आहे आणि तुमच्याकडे अपार धनसंपत्ती येईल आणि रहस्यमयरित्या ती कुठून कशी आली अचानक रहस्यमय पद्धतीने हे चेक कळणार सुद्धा नाही आणि याचा तुम्ही रात्रंदिवस विचार करत बसाल आणि मनातल्या मनातच आनंदी व्हाल मंडळी एवढेशे जीवन असते आपले पण त्या जीवनामध्ये प्रत्येक पावलागणीस संकटे आपल्याला उभे ठाकलेले असतात आपल्यासमोर त्यांना तोंड देता देता आपली दमछाक होते मुलाबाळांचे टेन्शन पैशाचे टेन्शन आज जगणेसुद्धा अवघड वाटत आहे आपण न्यूज चॅनेलवर पाहतो समाजामध्ये खूप दुःख आहे काम करत नाही आपण काय करता होत, करत आहोत हेच आपल्याला कळत नाही सर्वांच्या बाबतीत मी म्हणत नाही परंतु समाजात असा मोठा वर्ग आहे तुम्हाला माहीत आहे ते असे का करतात तर त्यांना स्वामीवर पाठीशी नाही आणि त्यामुळे हे सगळे खूपच सोप्या पद्धतीनं होत असते मंडळी तुम्ही जर या मंत्राद्वारे स्वामींना जोडले गेला तर हळूहळू स्वामी तुम्हाला सर्व काही देतील एक जादूच्या कांडीप्रमाणे चमत्कारिकरित्या मग स्वामी या सर्व गोष्टी आपल्या हातात आणून देणार आहेत का तर अजिबात नाही ते तुमच्या धनप्राप्तीची दालने पहिल्यांदा खुली करतील व त्यामुळे किमान पन्नास टक्के समस्या तर तिथेच संपणार आहेत तुमच्या आणि हळूहळू तुम्ही जेव्हा स्वामी सेवेत आल्यानंतर आपली झोळी कमी पडते घ्यायला एवढे स्वामी भरभरून देतात स्वामी आपल्याला कर्जातून मुक्त करतात आजारपणातून मुक्तता करतात काही मानसिक शारीरिक अडचणी असतील तर स्वामी क्षणार्धात दूर करतात स्वामींना सर्व समान आहेत आपण त्यांची सुजान बाळ आहोत तुम्हाला कार मध्ये फिरायचे आहे घर हवे आहे का कर्ज फेडायचे आहे का तुम्हाला मनशांती हवी आहे का तुम्हाला जगण्यासाठी मनोधैर्य कमी पडते का तर हा मंत्र फक्त मोबाईलवर लावून ठेवायचं आहे आणि मग बघा चमत्कार आणि मग स्वामी तुमच्या आयुष्यात रहस्यमय बदल घडवतील कोण दुरावले असतील तर जवळ येतील हो पण हे सर्व विश्वासाने व्हायला पाहिजे तर मंडळी स्वामी हे खूपच प्रेमळ ब्रह्मांड नायक आहेत आपले जीवन प्रगतीच्या पथावर जाणार आहे आपल्याला प्रचंड स्वामी बळ मिळणार आहे तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा त्याशिवाय आपण स्वामींशी कसे जोडले जाणार मंडळी हा जो मंत्र आहे हा मोबाईलवर लावून ठेवायचा आहे डोळे मिटून घ्यायचे आहेत स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे आणि आपली जी इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे स्वामी महाराजा माझी ही इच्छा पूर्ण कर स्वामी ती नक्कीच करणार आहेत पूर्ण हे सर्व करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तुमच्याकडे नक्कीच असेल बाकीचा व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याचं काम करत राहील तुम्ही दैनंदिन काम करू शकता तर मंडळी पाहूया तो मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम परम गुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नम ॐ परमगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः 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 ॐ परगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परमगुर्वे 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 दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परमगुर्वे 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 दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परमगुर्वे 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 दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परमगुर्वे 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 दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परमगुर्वे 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 दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परमगुर्वे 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 दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परमगुर्वे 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 दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः ॐ परमगुर्वे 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 दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः